हॅलो, नमस्कार. मी प्रिया शिंदे. आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी मस्त गोड पदार्थ अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पायनॅपल शिरा. तर बरेच ठिकाणी प्रसादासाठी पायनॅपल शिरा बनवला जातो. तर सेमच जसा ती बनवतात तशीच सेम प्रोसेस मी आज बनवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हालाही कळेल प्रसादाचा शिरा कसा बनवतात. तर चला व्हिडिओकडे सुरुवात करूया. सर्वात आधी मी कढई गरम करायला गॅसवर ठेवली होती. त्यामध्ये अर्धा पेला मी तूप घातलेला आहे. जेवढा मी रवा घेतलेला आहे त्याच्या अर्धं मी तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण थोडेसे काजू टाकून अर्धा मिनिटभर आपण छान ते परतून घेऊया. काजू परतून झाले की आपण 1 कप रवा त्याच्यामध्ये घालूया. रवा तुपामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजत आहे तोपर्यंत आपण साईडला शिऱ्यासाठी जे पाणी लागतं ते गरम करायला ठेवूया. तर ह्या कपाने मोजून मी 1 कप रवा घेतला होता. त्याच कपाने 2 कप मी पाणी घेणार आहे. पाण्याचं प्रमाणही परफेक्ट आहे. पाणी गरम करायला ठेवलं की रव्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया. म्हणजेच थोडीशी चारोळी आणि थोडेसे मनुके घातलेले आहे. त्याचबरोबर चिमूटभर फूड कलरचा वापर केलेला आहे, येलो कलर. फूड कलर घातला की व्यवस्थित रवा मिक्स करून त्याच्यामध्ये पायनॅपलचे बारीक बारीक तुकडे करून आपण घालूया. पायनॅपलचे तुकडे न करता तुम्ही मिक्सरमध्ये प्युरी करूनही घालू शकता. पण बरेच ठिकाणी पायनॅपलचे असे तुकडे करतात, पीस करतात. त्याच्यामुळे मीही तसेच केले आहे. मिनिटभर छान भाजून घ्यायचं परत. आता जे गरम केलेलं पाणी होतं आपण ते ह्या रव्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता फूड कलर घातला होता त्याच्यामुळे थोडासा येल्लो कलरही आलेला आहे शिऱ्याला आपल्या. आता हे रव्यातलं हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हा रवा असा शिजून घ्यायचा आहे. नंतर जेव्हा पाणी पूर्णपणे आटून जाईल तेव्हा आपण इथे साखर घालणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण पाणी मिनिटभरच लागले, जास्त नाही. मिनिटभरात पूर्ण पाणी इथे आटून गेलेलं आहे आणि रवाही खूप मऊसूत आणि सुटसुटीत दाणेदार झालेला आहे. तर इथे आता मी थोडीशी साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर मी इथे 1 वाटी रवा घेतलेला होता म्हणून मी पाऊण वाटी इथे साखरेचा वापर केलेला आहे. पाऊण वाटीला थोडी कमीच साखर होती. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर रवा आणि तुपाचं आणि साखरेचं प्रमाण सेम ठेवलं तरी हरकत नाही. तर आता साखरेलासुद्धा पाणी सुटलेलं आहे. मस्त पाणी पूर्ण आटेपर्यंत आता आपल्याला हा शिरा छान शिजून घ्यायचा आहे. साखर ही कधी पण नंतर घालावी, जेव्हा तुम्ही पाणी ॲड करता. आणि त्याचबरोबर साखर जर घातली तर शिरा हा चिकट होतो. नंतर घातलं की शिरा असा मऊसूत आणि सुटसुटीत असा होतो. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त दाणेदार आणि खूप सुटसुटीत शिरा झालेला आहे. अजिबात चिकट असा शिरा झालेला नाही आहे. आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करूया आणि अर्धा चमचा आपण वेलची पूड घालूया. गॅस बंद केला आणि वेलची पूड घातली की वेलची पूडचा जो वास आहे तो शिऱ्यामध्ये मस्त राहतो. आता वेलची पूड घातली की व्यवस्थित शिरा मिक्स करून घेऊया. आता कढईवर ताट ठेवून 5 ते 10 मिनटं हा शिरा असाच मुरायला ठेवूया. शिरा छान मुरला की वेलचीचा जो वास असतो आणि चव वगैरे खूप छान लागते. तर इथे आपला पायनॅपल शिरा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारीच दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि अशाच पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच मस्त भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करेल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.